नमस्कार, विया मराठी या सर्वांच्या पसंतीच्या ऑफिशियल चॅनल मध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण या व्हिडिओ मध्ये सर्दी, खोकला आणि कफ या व्याधींवर, या समस्यांवर अतिशय साधे, सोपे आणि सर्वांना अगदी सहज करता येतील आणि काही दिवसांमध्येच तुम्ही या समस्यापासून त्वरित दूर होणार असे काही घरगुती उपाय आज या व्हिडिओ मध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे। मराठी चॅनल पहिल्यांदाच बघत असणार तर असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ नियमित पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राइब करा, म्हणजेच असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही, तुमच्या मोबाईलवर ते सहज उपलब्ध असतील। धन्यवाद मित्रांनो। सर्दी, कफ आणि खोकला हे जनरली हे ज्या समस्या असतात या पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये यांचं प्रमाण वाढलेलं असतं। हिवाळ्यामध्ये तर प्रत्येकाला कधी ना कधी घसा खवखवणे, सर्दी, कफ आणि खोकला या समस्या सहज होत असतात, व्हायरल इन्फेक्शनमुळे किंवा वातावरणातील बदलांमुळे। जर तुम्हालाही या व्याधी त्वरित बऱ्या करायच्या असतील तर दवाखान्यात न जाता अगदी घरच्या घरी आपण कमी खर्चामध्ये सहजरित्या यातून पहिला उपाय आपण करू शकतो तो म्हणजे मध। बाजारामध्ये मिळणार मध आपण यासाठी अगदी एक औषध प्रमाणे वापरू शकतो। जर तुम्हाला सर्दी, कफ आणि खोकला झाला असेल तर अशाच प्रकारे बाजारात मिळणार शुद्ध मध फक्त चम्मच दररोज सकाळी आणि रात्री झोपण्यापूर्वी याचं 1 चम्मच सेवन करायचं आहे। दिवसातून जर तुम्ही 2 वेळेस याचं सेवन केलं 3 ते 4 दिवस तर तुमचा सर्दी, कफ आणि खोकला लवकरच बरा होऊन जाईल। फक्त काळजी एवढी घ्या की 1 वर्षाखालील जे बाळ आहे, लहान मुलं आहेत, त्यांना हे मध द्यायचं नाहीये त्या सर्दी आणि खोकल्यावर। मित्रांनो, मध हे अत्यंत आयुर्वेदिक मानलं जातं। त्याच्यामध्ये बरेचसे अँटीऑक्सिडंट आपले जे सर्दी, खोकला सहजरित्या हे मध बरं करू शकतं। तर अतिशय साधा सोपा उपाय आहे मित्रांनो हा सर्दी, खोकला आणि कफवर। हा पहिला उपाय जर करता आला नाही किंवा तुम्हाला मध आवडत नसेल तर तुम्ही दुसरा उपाय करू शकता, तो म्हणजे आपल्या किचन मध्ये बघा हे जे आलं आहे ज्याला आपण जिंजर म्हणतो, तर हे आलं आपली सर्दी, कफ, खोकला अगदी सहजरित्या बरं करू शकतो। बघा याचं सेवन कसं करायचं। दररोज आपण चहा घेत असतो तर आपल्याला जर सर्दी, कफ आणि खोकला झाला असेल तर बोटाच्या पेरा एवढा आल्याचा तुकडा घ्यायचा, तो ठेचायचा किंवा बारीक किसून घ्यायचा। त्यानंतर 1 कपभर पाणी घेऊन त्या पाण्यात टाकून आपल्याला एक प्रकारे आल्याचा चहा तयार करायचा आहे। चवीपुरती फक्त साखर टाकायची, त्यामध्ये चहापत्ती किंवा दूध टाकायचं नाही। तर अशा पद्धतीने तो चहा उकळायचा आणि गरम गरम तो चहा सेवन करायचा। जर दिवसामधून तुम्ही हा आल्याचा चहा 2दा जर सेवन केलात तर तुमची सर्दी, कफ आणि खोकला सहजरित्या दूर होऊन जाईल। आलं हे सर्दी, खोकला आणि कफ याच्यावर अत्यंत गुणकारी मानलं जातं। जुन्या काळामध्ये लोक सर्दी, कफ आणि खोकला या व्याधींवर आल्याचा अशाच पद्धतीने वापर करायचे। जर तुम्हाला माहिती आवडली असेल, उपाय आवडले असतील तर नक्की हे उपाय करून बघा आणि उपाय कसे वाटलेत हे देखील कमेंट मध्ये नक्की लिहा। जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, इतरांना शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ नियमित पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राइब करायला विसरू नका। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। पुन्हा भेटूया नवीन माहितीसह, तोपर्यंत नमस्कार।